For all transport vehicles, we have discussed in the cabinet also, and they should be given relief. Relief म्हणजे ते जे टॅक्स भरता पॅसेंजर टॅक्स असो और रोड टॅक्स एव्हरी इयर जे रोड टॅक्स भरतात त्याचे आम्ही 50% ऑफ मागले. ते इफ द रोड टॅक्स इज 3000 टू बी चार्ज ओनली 1500 और 1000 रुपीज 2000 सोडपाचे. This is the first relief these people should get who are doing self-employment. थोडे जाणटे आहा भितर, थोडे भुरगे आहा, इतली वर्सां काम करून येयल्ले आहा, सद्याक ते बेकार आहा, काम काय ना. सो हे सगळे घटकांक जितके जावं ते ऑटो रिक्षा, रिक्षा, पॅसेंजर रिक्षा असो, दुसरी रिक्षा असो, गुड्स कॅरियर असो, आणि आमचे टॅक्सी, रेंट अ कार, रेंट अ बाईक, हे सगळे हांकां रोड टॅक्स 50% कमी करतो. व्हेकल्स आर नॉट बीइंग यूज लास्ट 3 months नाव, अँड प्लस आनी फुडले 3 महिने यूज जावचे ना. सीझन विल स्टार्ट समवेअर इन ऑक्टोबर. सो कॅबिनेटान डिसिजन घेतला. कॅबिनेटान डिसिजन सांगना आमी उलोवप जाला. सो अशें ही फायल पुट अप कर म्हणल्यार सीएमान थिंगा सांगला ट्रान्सपोर्ट मिनिस्टर पुट अप द फायल बिफोर मी अँड वी विल एक्सेप्ट. But don't you think, sir, at this point when government itself is going in financial crisis, हे आनीक burden न्हू? नो हे आता लोक खंयचे फारीक करप पयशे? How do these self-employed people pay the money as road tax when there is no business at all? They are coming and standing on Mapsa bus stand or Benjim bus stand or in Kalangur.